नमस्कार. मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. तर आज आपण धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील खामसवाडी या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी खामसवाडीचे आप्पासाहेब सोपान कोळी एक साधारण शेतकरी, परिस्थिती बेताचीच, आणि त्यांची मुलगी आरती ही पोलीस परीक्षा देऊन पोलीस भरती झालेली आहे. तर ती कशा पद्धतीनं भरती झाली, तिनं पूर्वतयारी काय केली होती, अभ्यास कशा पद्धतीने केला होता, त्याची खास मुलाखत घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. जेणेकरून इतर कोण मुली असतील की ज्यांना पोलीस भरती व्हायचं आहे त्यांना याची मुलाखत पाहून प्रेरणा मिळेल, हाच या मुलाखतीचा मागचा उद्देश आहे. तर नमस्कार, मी आरती आप्पासाहेब कोळी. मी खामसवाडी या गावातली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर पहिल्यांदा तर मी लहानपणापासून मला व्यायामाची वगैरे आवड होती आणि नंतर मी प्राथमिक शिक्षण 1ली ते 10वीपर्यंत खामसवाडी या गावातच घेतले. शाळा आमची खूप छान होती, त्याच्यामुळे मला त्यातूनही खूप काही शिकायला भेटलं. परत मी नंतर 11वीसाठी धाराशिवला मला टाकलं शिकण्यासाठी, आणि तिथं प्रगतशील शिक्षण सगळं बघून मला भारी वाटायला लागलं. तिथं गेल्यानंतर धाराशिवला कोणत्या कॉलेजला? मी RP कॉलेजला होते. तिथे मी आर्ट्स म्हणून 11वी-12वीसाठी गेले. मग नंतर मी चांगल्या मार्कांनी 12वीसुद्धा पास झाले. आणि नंतर मग मला पहिल्यापासूनच आवड होती की व्यायामाची वगैरे आवड असल्यामुळे मला पोलीस भरतीमध्ये जायचं होतं. माझी आवड असल्यामुळं मी अकॅडमी वगैरे लावायला सुरू केली. फर्स्ट इयरमध्ये मी अकॅडमी लावली होती. परत आणि 2019ला भरती निघली होती. तेव्हा माझे वय बसत नव्हते. माझा अभ्यास पूर्णपणे झाला असताना माझं वय बसत नव्हते, परंतु फॉर्म भरता आले नाहीत मला. आणि नंतर लॉकडाऊन पडल्यामुळं ती भरती 2 वर्षांनी पुढे गेली आणि मला अजून 2 वर्ष लेट झाला. परत मी 2021ची भरती निघाल्यानंतर त्यामध्ये फॉर्म भरला आणि तयारी मी ग्राउंडची भरपूर करत होते. रोज सकाळी 4ला उठणे, परत ग्राउंडला जाणे. आणि मला ग्राउंडला अजित सर हे होते, दिशा करिअर अकॅडमीमधले अजित सर म्हणून होते. त्यांनी मला खूप मोठे त्यांचे हे खूप आभार मानते की त्यांनी मला एवढं सगळं दिलं. त्यांच्यासाठी परत मग मी नंतर ग्राउंडची चांगल्या प्रकारे तयारी केली. रोज 5ला उठायचे, रनिंग करायचे, भरपूर रनिंग करायचे. म्हणजे आमच्या अकॅडमीमध्ये भरपूर मुलं असायचे. मग त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप व्हायचं. मग कधी कधी असं मनातून खचल्यासारखं वाटायचं की होती का नाही. अभ्यास चालू असायचा, रोज कंटिन्यू अभ्यास करायचे, ग्राउंड करायचे रोज कंटिन्यू. असं मनातून वाटायचं की होती का नाही काय माहिती. मग परत फॉर्म भरल्यानंतर मी फॉर्म भरला. सोलापूर सिटीला मी फॉर्म भरला. तिथे एकच जागा होती आणि एक जागा असल्यामुळे अजून खचायला लागले होते की मी काय होईल माझं, काय नाही. मग परत मी ग्राउंड दिल्यानंतर तिथेही मला ग्राउंडलाही चांगले मार्क आले. आणि माझ्या कॉम्पिटिशनसाठी परत 3 मुली होत्या माझ्या लेखी परीक्षेमध्ये आता. आणि आमच्या तिघींना सेम मार्क होते, त्याच्यामुळे त्याच्या पुढे काय होईल हे माहीत नव्हतं. लेखीसाठी मला त्या दोघींपेक्षा मी त्यांच्यापेक्षा 21 मार्कांनी पुढे आहे आणि ती माझ्याहून 21 मार्कांनी कमी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं आणि मी पोलीस भरती झाले. अकॅडमीचं तर मार्गदर्शन भरपूर भेटलं. तसं घरचे आई आणि वडील त्यांचं सहकार्य कसं मिळालं आपल्या पूर्ण करिअरमध्ये? आज जे काही खरं तर आहे मी त्यांच्यामुळेच आहे. कारण खेड्याकडची मानसिकता अशी असते की मुलींना शिकून काय करायचं आहे, किंवा शहरामध्ये शिकायला टाकल्यानंतर मुली काय पण म्हणजे असं शिकत नाहीत किंवा काय होतील. ते मी एवढंच इच्छिते की आपल्या जर पाठीमागे आपल्या आईवडिलांचा हात असेल तर आपल्याला कोणाचीही गरज नाही. लोक काय म्हणतील ह्याचा कधी विचार करायचा नाही. आपले आईवडील जर आपल्याला सहकार्य करत असतील तर आपण ही ठाम मताने त्याच्या सामोरे जायचं. मला त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले की ठीक आहे, नाही झाली तर चालते, पण तू चांगलं शिक, तुला काहीतरी चांगलं भेटतंय ना तर चालू दे, गेले तर गेले पैसे, एवढं काय त्याच्यामध्ये असं. आणि माझा भाऊ असा मुलगा आहे. प्रत्येकाचे भाऊ असे असतात की नाही कशाला उगाच मुलगी शिकवून काय करायचंय, तिला काय करायचंय. पण माझ्या भावानं प्रत्येक वेळेस मला माझ्या पाठीमागे हात होता त्याचा. तो शिक म्हणायचा, आम्ही आहोत तुझ्या पाठीमागं. माझे वडीलसुद्धा तसेच, ठीक आहे गेले तर गेले पैसे, काही प्रॉब्लेम नाही त्याचा, तू शिक फक्त म्हणायचे. नाही झाली तर नाही झाली, ती नशिबाचा खेळ आहे.
पण मला असं प्रयत्न तरी करत वाटतं आहे, हां प्रयत्न प्रयत्न तरी कर करत हां मला सतत म्हणायचे की प्रयत्न करत जा, प्रयत्न करायचे, प्रयत्न केल्याने कधी वाया जात नाहीत. मग मी त्या पद्धतीने मला त्यांच्याकडून प्रोत्साहन असं भेटायचं. आणि घरी वगैरे असं काही अडचण वगैरे असली मला ते कधी सांगत नव्हते. मी 2-3 महिन्यानंतर घरी यायचे, 1 दिवसासाठी यायचे. मला ते कधीच काय सांगत नव्हते किंवा काय करत नव्हते. घरच्या अडचणी मला कळू देत नव्हते की जेणेकरून अभ्यासावर परिणाम होऊ नये. होईल. मी त्यांच्या कष्टासाठी मी हे सगळं केलं आणि आज पोलीस भरती झाले. पहिल्याच प्रयत्नामध्ये सिलेक्शन झालं. हां मी पहिल्याच प्रयत्नामध्ये माझं सिलेक्शन झालंय. आता सोलापूर सिटीला चालू आहे ड्युटी. म्हणजे चालू नाही अजून, पण 15 किंवा 20 तारखेपर्यंत माझी ट्रेनिंग सुरू होणार आहे. या ठिकाणी आरतीची आई ललिता आप्पासाहेब कोळी ह्या पण आहेत. त्यांना पण आपण काही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्हाला किती मुलं मुली किती आहेत सांगा. 2 मुली 1 मुलगा. आरती ही सगळ्यात धाकटी आहे का? हा सगळ्यात लहान. मग आरती शिक्षण घेतलं तिनं, पोलीस भरती झाली. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपलं लेकरं शिकावं, आपल्या लेकरांनी काहीतरी करावं, नोकरी लागावी. तर आता तुमची बी आरती शिकली, तिला नोकरी लागली, तुम्हाला काय वाटतंय? आनंद वाटत असेल? आनंद वाटतंय, चांगलं वाटतंय. म्हणजे आपण जे काय कष्ट केलंय त्यासाठी ते त्याचं सार्थक झालं असं वाटतंय. झालं, हो चांगलं झालं. तिनं चांगलं केलं आमचं सगळं. तिचं बी चांगलं झालं स्वतःचं. बरं, शिक्षण घेत असताना काही त्रास देत होती का? मला पैसे पाठवून द्या अगर असं काय काही आता आजकालचे विद्यार्थी शहरात गेले की पैशाची मागणी करणारे भरपूर असते. तर आरती तसं काय सारखं पैसे पाठवा असं काही अगर काही त्रास नाही? काय तसं काय नव्हतं तिचं. कधी पैसे म्हणजे एवढं काही ही करीत नव्हती, एवढं खर्च बी करीत नव्हती. लय चिकाटीनं शिकली तिनं. तेवढ्या पैशातच तिनं दिलेले तेवढ्या पैशातच भागवीत होती. लय पैसे खर्च करीत नव्हती. म्हणजे असं लय उधळा मादळा करायची नाही, काही नाही. जेवढ्या आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून तिनं शिक्षण केलं तिचं पूर्ण. बरं, हे शिक्षणाचा खर्च म्हणजे आपलं शेती किंवा ह्याच्यातूनच आपण केला? शेतीतूनच देत होते. ग्रामीण भागात आई वडील थोडीशी अडचणी असतात आणि शक्यतो मुलीला एकटीला शहरात कसं पाठवायचं शिकायला अशी मानसिकता असते. आता तुम्ही तिला एकटीला पाठवलं, तिनं शिक्षण घेतलं, तर इतर मुलीचे पण आई वडील आहेत, त्यांनी सुद्धा असंच करावं का असं तुम्हाला काय वाटतंय? तसंच करावं. काय म्हणजे शहरात शिक्षणाचं काय शिकविल्याशिवाय ते विलाजच नाही. लेकरावर शिकणारा असेल तर विश्वास ठेवून शिकायला पाठवावं. सगळं करायचं आपल्याला तर लेकरासाठीच करायचं. काय कुणासाठी करायचं? बऱ्याच मुलींना पोलीस भरती व्हावं आवडत असेल किंवा त्यांचे काही स्वप्न असतील, तर त्या मुलींना तुझा काय संदेश असेल की आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना काय संदेश? मी एवढंच म्हणेल की मेहनत ही करावीच लागते आणि ती केल्यानंतरच आपल्याला यश भेटतं. मेहनत म्हणजे एवढं कष्ट करावं लागतं, एवढं म्हणजे आपल्या हाडाचे जरी काळे झाले तरी पण चालतील, पण मेहनत ही करावीच लागते. म्हणून मी एवढंच सांगू शकते की अभ्यास करा, आईवडिलांची चीज करा, ग्राउंड करा, जे होईल ते होईल. कमीत कमी मेल्यानंतर तरी शहीद म्हणून घोषित करतील ना. त्याच्यामुळं मेहनत करा, कष्ट करा आणि आईवडिलांचे नाव मोठं करा, त्याच्यातच त्यांचं समाधान असतं. आणि पोलीस भरती करणाऱ्या मुलींना एवढंच सांगते की अभ्यास करा, चिकाटीने करा. जर तुम्ही चिकाटीने केलं तरच तुम्हाला यश भेटेल, किंवा नाही जर तुम्ही फक्त दिखावा करत असेल, मी अभ्यास करते, मी ग्राउंड करते, एवढा दिखावा करत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. कारण अभ्यास आणि ग्राउंड तर करावंच लागते, त्याच्याशिवाय यशस्वी होतच नाही. कुणाला भरती व्हायचं आहे त्यांनी चिकाटीनं अभ्यास करणं आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट तर घ्यायलाच पाहिजे आणि कष्ट केलं तर निश्चितच यश आपलंच आहे, असं आरतीच्या अनुभवातून तिचा संदेश आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.